पावसाळ्यात आपल्याला आपल्या हेल्थची विशेष काळजी घ्यावी लागते आणि त्यात सौंदर्याचीही। त्यामध्ये केस, डोळे अथवा स्किनची काळजी घेतली नाही तर इन्फेक्शनला सामोरं जावं लागतं। आणि म्हणूनच पावसाळ्यात आपल्या सौंदर्याची काळजी कशी घ्यायची सांगतात ब्युटी एक्सपर्ट डॉक्टर गौरी चव्हाण। हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर गौरी चव्हाण, तुमची सौंदर्य तज्ञ। वेलकम टू डॉक्टर गौरीज एव्हरयंग क्लिनिक। पाहता पाहता प्रखर ऊन पसरवणाऱ्या आकाशामध्ये काळे काळे ढग जमायला लागले। पावसाळा, तुमचा आमचा सगळ्यांचा आवडता ऋतू आपल्या भेटीला आलेला आहे। ह्या पावसासोबतच विविध आजारांचं सुद्धा आगमन होत असतं। अगदी स्पेशली आपल्या त्वचेविषयी म्हणायचं झालं तर आधीच उन्हाळ्यामुळे आपली त्वचा टॅन झालेली असते, रॅशेस आलेले असतात आणि आता पावसाळ्यामध्ये वातावरणात वाढत असतो दमटपणा। हा वाढता दमटपणा तुमच्या त्वचेला मोकळा श्वास घेऊन देत नाही आणि म्हणूनच तुमच्यासाठी मी काही खास टिप्स घेऊन आलेले आहे की ज्यामुळे ह्या पावसाळ्यात सुद्धा तुमचं सौंदर्य अबाधित राखण्यास मदत होईल। त्वचेविषयी म्हणायचं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्वचा स्वच्छ असणं खूप आवश्यक आहे या काळामध्ये। कारण वातावरणातील दमटपणामुळे त्वचेवरती तेलकटपणा जास्त वाढतो, चिकटपणा होतो आणि त्याच्यामुळे चेहरा धुवत असाल तर आता दिवसातले 3 ते 4 वेळा चेहरा स्वच्छ धुवा। त्यासाठी माइल्ड फेस वॉशेसचा वापर करा। चेहरा स्वच्छ ठेवण्याबरोबरच टोनिंग सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे। त्यासाठी तुम्ही टोनर्सचा वापर करू शकता। गुलाब पाणी हे एक उत्तम टोनर आहे। किंवा जर त्वचा खूप जास्त ऑइली असेल तर तुम्ही 10 थेंब लव्हेंडर ऑइल आणि 1 चमचा पाणी असं मिक्स करून त्याचा टोनर म्हणून वापर करू शकता आणि त्याच्यामुळे स्किनचा पीएच बॅलन्स राहण्यास खूप चांगली मदत होईल। ह्या सगळ्याबरोबरच त्वचा मॉइश्चराइज राहणं खूप आवश्यक आहे। कारण ह्या काळामध्ये दमटपणामुळे त्वचेतील ओलावा जो आहे तो कमी होत जातो आणि त्याच्यामुळे त्वचेला मॉइश्चरायझर लावणं खूप आवश्यक आहे। त्यासाठी तुम्ही सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा, दिवसातून 2दा तरी मॉइश्चरायझरचा वापर करा। तुमची स्किन जास्त ऑइली असेल तर वॉटर बेस्ड मॉइश्चरायझरचा वापर करा की त्याच्यामुळे तुम्हाला ऑइलीनेस आणि स्टिकीनेस जाणवणार नाही। पावसाळ्यात ढगाळ वातावरण असलं तरी सनस्क्रीन लावणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे। आपल्याला बऱ्याचदा वाटतं की सूर्यकिरण दिसत नाहीयेत पण यूव्ही रेज आपल्या स्किनवरती इफेक्ट करत असतात। त्याच्यामुळे SPF 30+ असलेलं तरी सनस्क्रीन तुम्हाला पावसाळ्यात सुद्धा लावणं आवश्यक आहे। तसंच स्किन एक्सफोलिएट होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे। त्याच्यामुळे डेड सेल्स जे आहेत जमा झालेले स्किनवरती ते निघून जातात। त्यासाठी तुम्ही माइल्ड स्क्रबचा वापर करू शकता किंवा पपया पल्पचा सुद्धा स्किन एक्सफोलिएट करण्यासाठी छान वापर केला जातो। पावसाळ्याच्या काळामध्ये तुम्ही शक्यतो जाडसर कपडे वापरू नका। हलके कॉटनचे पातळ कपडे वापरा कारण पावसाने कपडे ओले होत असतात सतत आणि हे ओलसर जर कपडे अंगावर राहिले तर मग फंगल इन्फेक्शन्स मध्ये वाढ होत असते। त्याच्यामध्ये शरीराला चट्टे येणे किंवा लालसरपणा येणे, पुरळ येणे, त्वचेला खाज येणे ह्यासारखी लक्षणं दिसून येतात। अशा वेळेस तुम्ही अँटी फंगल क्रीम्स, लोशन्स किंवा पावडर्सचा वापर करू शकता की ज्याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन्स कमी होतील। पण स्किन ड्राय ठेवणं खूप आवश्यक आहे। तसंच ह्या काळामध्ये आपण बघतो की बऱ्याच शहरांमध्ये पाणी साठतं, त्याच्यामध्ये गटारांचं पाणी मिक्स होतं आणि अशा घाणेरड्या पाण्यातून सुद्धा आपल्याला जायला लागतं आणि अशा वेळेस आपल्याला पायांची सुद्धा तितकीच काळजी घेणं आवश्यक आहे। कारण त्या ओलाव्यामुळे पायांमध्ये सुद्धा फंगल इन्फेक्शन्स होतात। आपण जर शूज वापरत असू तर सॉक्स ओले झाले असेल तसेच ओले राहिले तर पायांमध्ये वास सुद्धा यायला लागतो। तसंच पायांच्या बोटांच्या मध्यभागी स्पेशली खाज येणं, लालसरपणा येणं, फंगल इन्फेक्शन्स तयार होतात। अशा वेळेस मी ऍडवाइस करेन की जास्त करून तुम्ही सॅन्डल्सचा वापर करा, शूजचा वापर करू नका। तसंच तुम्ही पायांसाठी पाय ड्राय होणं खूप आवश्यक आहे, त्याची काळजी घ्या। वेळच्या वेळी पाय पुसत जा, सुके ठेवत जा, पावडर्सचा अँटी फंगल वापर करा। तसंच जर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही 5 मिनिटं हलक्या कोमट पाण्यात थोडासा लिंबाचा रस पिऊन त्याच्यात जर पाय भिजवून ठेवलेत तर पायांना जर वास येत असेल तर तो सुद्धा नाहीसा होईल, पाय छान स्वच्छ होतील आणि त्यानंतर पाय पुसून पायांना हलक्या हाताने मॉइश्चरायझरचा मसाज केला तर तुमच्या पायांचं सौंदर्य सुद्धा तसंच राहील। तसंच रात्री झोपताना हातांना सुद्धा मॉइश्चरायझर लावा, त्याच्यामुळे हात सुद्धा तुमचे छान राहतील। तसंच बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये जो वातावरणात गारवा असतो त्यामुळे आपण अतिशय गरम पाण्याने आंघोळ करतो, तर तसं करणं टाळा। कारण परत गरम पाण्यामुळे त्वचेमधला जो ओलावा आहे तो शोषला जातो आणि त्वचा जास्त रुक्ष होते। म्हणून हलक्या कोमट पाण्यानेच आंघोळ करायची सवय ठेवा ह्या काळामध्ये। तसंच केसांची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे। कारण ह्या काळामध्ये दमटपणामुळे केस तेलकट होतात, धुलीकणांमुळे चिकट होतात लवकर, तर वारंवार केस धुवत जा। जेव्हा तुम्हाला वाटेल की चिकटपणा जाणवतोय तर केस धुवा किंवा ऑल्टरनेट डे केस धुवा की ज्याच्यामुळे डोक्याची त्वचा म्हणजे स्काल्प आहे तो स्वच्छ राहील, क्लीन राहील। तसंच केसांना ऑइलिंग करा की त्याच्यामुळे केस सॉफ्ट होतील, मुलायम होतील। आंघोळीच्या 2 तास आधी तुम्ही केसांना हलका कोमट तेलाचा जर मसाज केलात आणि त्याच्यानंतर केस धुतलेत तर केस सॉफ्ट होतील। केसांना कंडिशनिंग करा की त्याच्यासाठी तुम्ही
नारळाचं दूध जे एक नॅचरल कंडिशनर आहे त्याचा वापर करू शकता. केस धुण्यासाठी माइल्ड शॅम्पूजचा वापर करा आणि पुन्हा तेच केस धुताना हलकं कोमट पाणी वापरा, जास्त गरम पाणी वापरू नका. ह्या काळामध्ये हेवी हेअरस्टाईल्स करणं टाळा शक्यतो. तसंच आयनिंग, पर्मिंग, रिबॉन्डिंग ह्यासारख्या ज्या हेअर ट्रीटमेंट्स आहेत त्या वारंवार करू नका. केस जर जास्त लांब असतील तर शॉर्ट ठेवा, ट्रेंडी लुक ठेवा, तुम्हाला इझी होईल. जर तुम्ही पावसात जात असाल तर शक्यतो केस बांधा की त्याच्यामुळे केस जास्त विस्कटणार नाहीत तुमचे. तसंच तुमचं बाह्य सौंदर्य हे तुमच्या आभ्यंतर सौंदर्यावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे दिवसाला 2 ते 3 लिटर पाणी प्या की ज्याच्यामुळे तुमची स्किन हायड्रेटेड राहील. स्किन मधले जे टॉक्सिन्स आहेत ते फ्लश आउट व्हायला मदत होते. त्याच्यामुळे इट लॉट्स ऑफ व्हेजिटेबल्स, इट लॉट्स ऑफ फ्रुट्स, अँटीऑक्सिडंट फ्रुट्स, जास्त ब्राईट कलर फ्रुट्स खा. तसंच प्रॉपर झोप घ्या 6 ते 8 तास. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं स्ट्रेस रिलीफ ठेवा. त्यासाठी ह्या पावसाळी वातावरणाचा छान आनंद घ्या, पावसात फिरायला जा आणि पहा तुमचं ह्या पावसाळ्यात सुद्धा सौंदर्य कसं खुलून दिसतंय ते.